नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण कॅलिपर विषयी माहिती पाहणार आहोत। तर एक नंबरचं कॅलिपर आहे इनसाइड कॅलिपर। तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पहिल्यांदा बेस आकृती काढून घेऊ। आतमधील रेषा दिसत आहे, लाईन रेषा सरळ मारायची आहे। त्यानंतर समोरची रेषा जी आहे ती अर्धी सरळ, त्यानंतर क्रॉस मध्ये लाईन मारायची आहे। म्हणजे ही जी लेग दिसत आहे या बाजूने सुद्धा सरळ रेषा मारायची आहे। त्यानंतर पुढची अर्धी रेषा मारायची आहे, त्यानंतर क्रॉस यानंतर समोरचा जो भाग दिसत आहे तुम्हाला ॲडजस्टिंग स्क्रू, ही जी भाग दिसत आहे याचा उपयोग स्क्रू नट जे आहे ते फिरवण्यासाठी होतो। या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जॉबचे आतील मापन मोजण्यासाठी या कॅलिपरचा उपयोग केला जातो। कोणतं कॅलिपर आहे? इनसाइड कॅलिपर। तर इनसाइड कॅलिपरचा आपल्याला प्रत्यक्ष उपयोग करून पाहायचा आहे। हे पार्ट एक ध्यानात राहू द्या। वरचं जे सर्कल मारायचं आहे आपल्याला, ते सर्कल विषयी माहिती सांगतो। पहिल्यांदा एक सर्कल घ्यायचं किंवा कॉम्पासच्या साह्याने, या ठिकाणी तुम्ही बघू शकता असं गोल राऊंड मारून घेतला आहे आणि आतमधून सुद्धा। तर याचा उपयोग कसाठी केला जातो? कोणत्याही जॉबचे आतील मोजमाप मोजण्यासाठी। परंतु या ठिकाणी तुम्ही बघू शकता ज्या वेळेस तुम्ही मोजमाप घेणार आहेत तर स्टील रूल शिवाय ही मोजमाप घेणं शक्य होणार नाही। म्हणजे जर आपल्याकडे स्टील रूल जर उपलब्ध नसेल तर या इनसाइड कॅलिपरचा आपल्याला उपयोग करता येणार नाही। म्हणजे ज्या वेळेस तुम्ही एखाद्या जॉबचं डायमीटर चेक करणार आहोत, यामध्ये आपल्याकडे बाजारामध्ये 30 सेंटीमीटर 60 सेंटीमीटरच्या स्टील रूल उपलब्ध आहेत। या ठिकाणी तुम्ही बघू शकता कोणत्याही जॉबचे आतील मोजमाप घेण्यासाठी किंवा मोजण्यासाठी। आता ही जॉब आहे, समजा ही आतील जर मोजमाप घ्यायचं असेल आपल्याला, तर या ठिकाणी ही जी ॲडजस्टिंग स्क्रू किंवा नट दिसत आहे ही आपण लूज करणार। स्प्रिंग टाईपचं कॅलिपर ही आतून तुम्ही बघू शकता की जॉबच्या आतील मोजमाप, कोणत्याही जॉबच्या आतील या ठिकाणी तुम्ही लॉक करणार आणि लॉक केल्यानंतर स्टील रूलच्या जे मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही ठेवणार आणि चेक करणार। हे किती आहे? 90 mm त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता। म्हणजे त्यानंतर अजून म्हणजेच त्याचा उपयोग कसाठी केला जातो? आणखी तुम्ही लक्षात राहू द्या, जर समजा आपल्याला एखाद प्रोडक्शनचं काम करायचं आहे, प्रोडक्शनच्या कामामध्ये आपल्याला एक साईज दिली समजा जॉबची,
ते जॉबची साईज दिली तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हो की ही जॉबची साईज आपल्याला दिली. त्यानंतर आपण काय करणार, आतील जी डायमीटर आहे या ठिकाणी बघू शकतो, ही आतील जी डायमीटर आहे ही आपण चेक करू सर, चेक करणार. या जॉबच्या आतील जी डायमीटर आहे समजा ती आपण इनसाइड कॅलिपरच्या सहाय्याने चेक करणार. म्हणजेच थोडक्यात लक्षात राहू द्या की प्रत्येक जर समजा तुम्हाला लेबर लोक जे असतील समजा त्यांनी जर आपण सांगितलं की इनसाइड कॅलिपरचा तुम्ही फक्त ओके आणि नॉट ओके याचं विभाजन करा, म्हणजे ज्यावेळेस एक साईज असेल समजा वर्तुळाची या आतमध्ये जर बसत असेल जॉब तर ही जॉब ओके म्हणायचं. जर या ठिकाणी जर जॉबमध्ये जर ही इनसाइड कॅलिपर आतमध्ये जर जात नसेल, एकदा आपण जर साईज फिट केली त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ही जॉबची साईज आपण फिट केली. जॉबची साईज फिट केल्यानंतर जर समजा इनसाइड कॅलिपर आतमध्ये व्यवस्थित जर बसत असेल तर हा जॉब म्हणायचं ओके. आणि इनसाइड कॅलिपर जर आतमध्ये व्यवस्थित बसत नसेल म्हणजे फिट होत असेल तर म्हणायचं नॉट ओके. म्हणजेच विभागणी करताना ओकेची विभागणी या ठिकाणी येईल आणि नॉट ओकेची या ठिकाणी येईल. म्हणजे कोणतेही जॉब असू, एक उदाहरण दिलं म्हणजेच ही समजा जॉब आहे आपला, ही जर व्यवस्थित बसत नसेल तर नॉट ओकेमध्ये जाईल जॉब. म्हणजे आपल्याला फिक्स प्रत्येक वेळेस माप घेण्याची गरज नाही, फक्त एकदा इनसाइड कॅलिपर जॉब फिक्स करायचा आणि ही नुसतं डायमीटर आतमधील चेक करत राहायचं. यानंतर आपण पाहू आउटसाइड कॅलिपर, ही आपण जे बघितलं होतं ती इनसाइड बघितलं. या ठिकाणी तुम्ही बघू शकतो की सर्कलचा भाग, त्यानंतर या ठिकाणी दोन उभ्या रेषा मारून घ्या, या ठिकाणी सुद्धा दोन रेषा मारून घ्या आणि या ठिकाणी क्रॉस मध्ये घ्या, त्यानंतर या ठिकाणी क्रॉस मध्ये घ्या आणि ही जी कर्व दिसत आहे तुम्हाला या ठिकाणी तुम्ही बघू शकता दोन जे कर्व मारले आहेत जर समजा आपल्याला एखादी सर्कल मारायचं असेल. या ठिकाणी मी काय केलं आहे की जी आपल्याला दूरी दिसत आहे, या ठिकाणी जर आपल्याला मोठं सर्कल मारायचं असेल तर या ठिकाणी मी असं सर्कल मारण्यासाठी असा भाग फिरवतो. म्हणजेच या ठिकाणी जर मला सर्कल मारायच्या वेळेस मी फक्त या ठिकाणी दूरी टेकून असा भाग फिरवून घेतला आणि या ठिकाणी असा, म्हणजेच या आपल्याला दूरचा सुद्धा जर आपल्याला मोठे सर्कल ही जर मारायचे असेल तर या दूरचा उपयोग करून मारू शकतो. आपण कॉम्पसच्या सहाय्याने सुद्धा या ठिकाणी जी भाग मी असा करू मारला आहे ती मारू शकतो तुम्ही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जी पुढचा नट आहे ॲडजस्टिंग स्क्रू, दोन्ही मधला फरक लक्षात ठेवा, इनसाइड आणि आउटसाइड मधला. इन म्हणजे आतील मोजमाप आणि आउट म्हणजे बाहेर, या दोन कॅलिपर मधला फरक लक्षात ठेवा. जॉबचे आतील मोजमाप घेण्यासाठी असतो आणि ही आउटसाइड कॅलिपर जॉबचे बाहेरील मोजमाप घेण्यासाठी. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तुम्हाला एक थिकनेस दिसत असेल, हे 4 ते 5 mm थिकनेस असेल आणि इनसाइड कॅलिपर आणि आउटसाइड कॅलिपरच्या सहाय्याने एकदम ॲक्युरसी बरोबर येत नाही. जर आपल्याला समजा याचा उपयोग ही कमी ॲक्युरसीमध्ये चालत नाही
म्हणजे ह्या एच याची जी तुम्हाला ॲक्युरसी दिसत आहे ही व्यवस्थित नाही. वर्नियर कॅलिपर ज्या प्रकारे ॲक्युरसीमध्ये आहे त्या प्रकारेची ॲक्युरसीच नाही. म्हणजेच आपल्याला याचा आता आपल्याला बाहेरील मोजमाप घ्यायचं आहे. जॉबचे बाहेरील मापन मोजण्यासाठी आउटसाईड या ठिकाणी तुम्ही थिकनेस चेक केली असेल की ही 4-5 mm थिकनेस आहे. आता बाहेरील मोजमाप या ठिकाणी तुम्ही बघू शकता. जर आपलं ही आउटसाईड कॅलिपर या ठिकाणी डायमीटरला बसत नाही तर आपल्याला काय करावं लागेल, ॲडजस्टिंग स्क्रू लूज करावं लागेल. या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आता या ठिकाणी बघू शकता की थोडं प्रमाणापेक्षा जास्त स्क्रू लूज झाला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जॉब आता एकदम फिट बसलेला आहे. आता ही जॉब एकदम ॲक्युरसीमध्ये आहे. या ठिकाणी आपण स्टील रूलवर या ठिकाणी बघू शकतो 100 mm म्हणजेच 10 cm या जॉबचं डायमीटर आहे. म्हणजे तुम्हाला समजलं असेल जॉबचे बाहेरील मापन मोजण्यासाठी आउटसाईड आणि इनसाईड आतील मोजण्यासाठी. तर या आकृती काढल्यामुळे तुम्हाला जास्त लक्षात येईल. धन्यवाद.